पुण्यात डांबरीकरण केल्यानंतर 4 दिवसातच रस्ता खचल्याचा व्हिडिओ समोर आलाय। पालिकेकडून निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय। शिवसेनेच्या नाना भानगिरींनी या प्रकरणी आंदोलनाचा इशारा दिलाय। पुणे पालिकेने निकृष्ट कामांचा जागतिक विक्रम करायचा ठरवलाय का, असा प्रश्न भानगिरींनी उपस्थित केलाय। आज पुणे शहरामध्ये मुंडवा परिसरामध्ये त्या ठिकाणी 4 दिवसापूर्वी मुख्य रस्ता त्या ठिकाणी डांबरीकरण केला असताना आज पावसामध्ये कमरे एवढा खड्डा त्या ठिकाणी पडला आणि त्याच्यामध्ये टेम्पो खचला। ठेकेदार फक्त पैशासाठी काम करतय का, अधिकारी याच्यात काय भ्रष्टाचार करतय का, ह्याची सकल चौकशी ती पुणे महापालिका आयुक्तांनी या ठिकाणी केली पाहिजे। अन्यथा 2 ते 3 दिवसामध्ये शिवसेना तीव्र आंदोलन पुणे महानगरपालिकेच्या दालनामध्ये करणार आहे।